नमस्कार, अक्षता's किचन रेसिपी मध्ये मी अक्षता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते। मस्त रसरशी कलरही छान आलाय आणि पाकही आतमध्ये मुरला गेलाय। त्यासाठी ही कणिक मळण्याची खास पद्धत व्हिडिओ मध्ये सांगितली आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा। पटकन रेसिपीला सुरुवात करूया। बालुशाही बनवण्यासाठी मी इथे 2 वाट्या मैदा घेतलाय। आता त्यामध्ये चिमूटभर मीठ आणि 1 चमचा बेकिंग पावडर घालून त्याला मिक्स करून घेऊ आणि पाव वाटी कडकडीत तेलाचे मोहन घालून मिक्स करायचे। आता थोडे थोडे पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं। पीठ मळताना ज्या पद्धतीने आपण चपातीची कणिक मळतो त्या पद्धतीने हे पीठ मळायचे नाही। हे पीठ अगदी हलक्या हाताने, हे बघा मी व्हिडिओ मध्ये दाखवते, या पद्धतीने एका जागी फक्त गोळा करायचा आहे। जास्त कस लावून हे पीठ मळायचं नाही। जर तुम्ही जास्त कस लावला तर बालुशाही बिघडण्याचे चान्सेस जास्त असतात। हीच ती महत्त्वाची ट्रिक आहे की तुम्ही पीठ हे हलक्या हाताने मळा। जर तुम्ही जोर लावून पीठ मळला तर बालुशाही ही नक्की बिघडण्याचे चान्सेस आहेत। हे पीठ जास्त घट्टही करायचं नाही आणि जास्त पातळही करायचं नाही। अशा प्रकारे पीठ मळून घेतले आणि याला 15 मिनिटे बाजूला ठेवून आपण बालुशाहीचा पाक करायला घेऊ। ज्या वाटीने मी बालुशाही बनवण्यासाठी मैदा घेतला त्याच वाटीने मी ते 1.5 वाटी साखर घेत आहे आणि 1 वाटी पाणी टाकून त्याला सतत हलवत राहायचं आहे। आणि आपल्याला पाक जास्त कडक करायचा नाही, थोडासा जसा आपण गुलाबजामुनला पाक करतो तसाच करायचा आहे। आपला पाक तयार झालेला आहे। चला तर मग आता बालुशाही करायला घेऊ। असे गोल गोल बालुशाया करून त्याच्यामध्ये होल पाडायचं। लक्षात ठेवा की कणिक ही हलक्या हातानेच मळा, तुमची बालुशाही ही परफेक्टच होणार। अशाच प्रकारे सगळी बालुशाही करून घेऊ। सगळ्या बालुशाया इथे तयार झाल्या। आता तळायला घेऊया। तळायला सर्वात महत्त्वाची टीप, तेल हे अगदी हलकं गरम असावं। बघू शकता मी तेलात बालुशाही सोडते, पण ते तेल अगदी हलकसं गरम झालंय। खूप जास्त गरम तेलात बालुशाही तळायची नाही। जर तेल जास्त गरम असेल तर बालुशाही ही वरचीवर तळली जाते आणि आतमध्ये तशीच कच्ची राहते। बघू शकता अगदी हलके बुडबुडे इथे यायला सुरुवात झाली आहे। इथे हलके कोमट तेलामध्ये आपल्याला ही बालुशाही तळून घ्यायची। बालुशाही तळण्यासाठी खूप जास्त पेशन्स लागतात। साधारण मी इथे ही बालुशाही 25 ते 30 मिनिटं तळून घेतली। मस्तच इथे आपल्याला बालुशाही तळून झाली। आता याला आपण कोमट पाकात टाकून 20 ते 25 मिनिटं असेच ठेवणार आहोत। बघू शकता तुम्ही रिझल्ट अगदी छान आलेला आहे। अशाच प्रकारे बालुशाही करून बघा। अशी ही रसरशीत बालुशाही कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा। तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत धन्यवाद।